Now let's learn this passage. Before learning this passage, let's read out with correct intonation and the correct stress. Okay, come with me. Put your finger on that particular line. Yes. Exactly 300 years after the date of the great scientist Galileo, Dr. Stephen Hawking was born in Oxford, London on the 8th day of January 1942. Little did his parents know that one day their little boy would be hailed as one of the greatest scientists of the century. Neither could anybody imagine that his mind would soar up into space like light. More importantly, none could predict that he would be the very epitome of courage. Courage is a wonderful thing. It is that quality which makes people not lose heart when faced with a great calamity. It would not be an exaggeration to say that Dr. Stephen Hawking, a living legend of cosmology, is the very personification of courage and hope. Except his mind, his whole body is bound to a wheelchair, thanks to a cruel quirk of fate. Yet, he is one of the greatest scientists of this century. An average child, Stephen grew up to be a normal teenager, full of mischief and lots of love for music and mathematics. Even though his father wanted him to study medicine, he was bent on studying mathematics. The University of Oxford at that time did not have a course in mathematics, so he opted to study physics instead. Meanwhile, exactly 300 years after the date of the great scientist Galileo, Dr. Stephen Hawking was born in Oxford, London on the 8th day of January 1942. म्हणजे बाळांनो, इथं असं सांगितलेलं आहे की 300 वर्षापूर्वी गॅलिलिओचा मृत्यू झालेला होता. गॅलिलिओ हे एक महान वैज्ञानिक होते आणि त्यांच्या मृत्यूच्या वेळेसच 300 वर्षानंतर डॉक्टर स्टीफन हॉकिंग यांचा जन्म झाला. त्यांचा जन्म ऑक्सफर्ड, लंडन येथील ऑक्सफर्ड या ठिकाणी 8 जानेवारी 1942 साली झाला. लिटल डिड हिज पॅरेंट्स नो दॅट वन डे their little boy would be hailed as one of the greatest scientists of this century. Means त्यांना, त्यांच्या पालकांना, डॉक्टर स्टीफन हॉकिंग यांच्या पालकांना थोडीशी ही कल्पना आलेली नसेल. टू हेल मीन्स से शब्दार्थमध्ये चला. हेल म्हणजे अक्लेम्ड, ग्रीटेड म्हणजे ओळखले जाते, गौरविले जाते, गौरविले जाणे, ओळखले जाणे. सो दॅट्स राईट. वी हॅव ॲज वन ऑफ द ग्रेटेस्ट सायंटिस्ट ऑफ दिस सेंचुरी. त्यांना थोडीशी ही कल्पना आलेली नसेल त्या पालकांना की हा छोटासा मुलगा पुढे शतकातला एक महान वैज्ञानिक ठरू शकेल. नायदर कुड एनीबडी इमॅजिन दॅट हिज माइंड वुड सो अप इन टू स्पेस लाईक लाईट. टू सोअर अप मीन्स भरारी मारणे, वर आकाशात भरारी मारणे. आणि कोणीही ओळखू शकलेलं नव्हतं, इमॅजिन म्हणजे कल्पना करू शकलेलं नव्हतं की दॅट हिज माइंड वुड सोअर अप, की त्याचे मन इतके आकाशात, स्पेस म्हणजे आकाशात भरारी मारेल. अंतराळात, स्पेस म्हणजे काय, अंतराळ, अंतराळामध्ये भरारी मारेल जणू एखाद्या प्रकाशाच्या किरणासारखे, लाईक लाईट. मोर इम्पॉर्टंटली, नन कुड प्रेडिक्ट दॅट ही कुड बी द व्हेरी एपिटोमी ऑफ करेज. आणि महत्वाचं म्हणजे कोणीही हे भाकीत केलेले नव्हते किंवा करता आले नव्हते की डॉक्टर स्टीफन हॉकिंग हा छोटासा मुलगा पुढे एक धैर्याचं मूर्तिमंत उदाहरण ठरेल. एपिटोमी, आदर्श उदाहरण, मूर्तिमंत उदाहरण धैर्याचे. करेज मीन्स धैर्याचे. मग करेज म्हणजे काय, धैर्य म्हणजे काय, त्याचाही सुंदर अर्थ या ठिकाणी दिलेला आहे. बघा, करेज इज अ वंडरफुल थिंग. It is that quality which makes people not lose heart when faced with a great calamity. धैर्य, शौर्य, धैर्य ही एक अशी विलक्षण सुंदर गोष्ट आहे, एक सुंदर गुण आहे की लोकांमध्ये असलेलं जे धैर्य आहे, ते धैर्य म्हणजे काय, तर
मन जे आहे कोणत्याही स्थितीमध्ये, कोणत्याही आपत्तीमध्ये, संकटामध्ये असलं तरी ते न हरता निडरपणे आणि या संकटाशी सामना करत, टू फेस विथ, सामना करणे, लढा देणे, या आपत्तींच्या विरुद्ध लढा देण्याची ताकद जे गुण देते ते म्हणजे धैर्य. It would not be an exaggeration to say that Dr. Stephen Hawking, a living legend of cosmology. आणि हे एक अतिशयोक्ती ठरू नये. Exaggeration means to excess. Excess म्हणजे अतिरेक होणार नाही, ठरू नये की डॉक्टर स्टीफन हॉकिंग हे a living legend of cosmology. Cosmology means what? The study of the universe means विश्व निर्मितीचा अभ्यास करणारे एक महत्वाची व्यक्ती म्हणून डॉक्टर स्टीफन हॉकिंग यांच्याकडे पाहिलं जातं. कॉस्मॉलॉजी इज द व्हेरी पर्सनिफिकेशन ऑफ करेज अँड होप. आणि कॉस्मॉलॉजी म्हणजेच की चेता गुणोक्ती आपण म्हणतो. पर्सॉनिफिकेशन मीन्स रिप्रेझेंटेशन ऑफ अन अब्स्ट्रॅक्ट क्वालिटी इन ह्युमन फॉर्म. मीन्स मूर्तिमंत रूप, उत्कृष्ट नमुना सांगितलेला आहे या ठिकाणी. पण पर्सॉनिफिकेशन याचा अर्थ चेतन गुणोक्ती किंवा चेता गुणोक्ती असंही आपण म्हणतो. आणि डॉक्टर स्टीफन हॉकिंग हे एक आशेचं आणि धैर्याचं एक उत्तम उदाहरण म्हणून पुढे आलेले आहेत की ज्यांनी या विश्वनिर्मितीचा अभ्यास सुरू केलेला होता. एक्सेप्ट हिज माइंड, हिज होल बॉडी इज बाउंड टू अ व्हीलचेअर थँक्स टू अ क्रुअल क्वर्क ऑफ फेट. असे असतानाही एक्सेप्ट हिज माइंड, हिज होल बॉडी इज बाउंड. त्यांचं मन तंदुरुस्त होतं. मन सोडून पूर्णतः म्हणजे त्यांचे पूर्ण शरीर हे व्हीलचेअरला जखडले गेलेले होते. थँक्स टू अ क्रुअल क्वर्क ऑफ फेट. लेखकाने असं का म्हटलेलं असावं? थँक्स टू अ क्रुअल मीन्स क्रूर, क्वर्क ऑफ फेट. की दैवाची विक्षिप्त अनपेक्षित वळण किंवा दैवाचे फासे. सो दॅट्स लाईक अ स्ट्रेंज अनएक्सपेक्टेड इव्हेंट, घटना जी कोणीही कल्पना करू शकत नाही. अशी क्रूर नियती, या क्रूर नियतीचे फासे, दैवाचे फासे, यांना थँक्स का म्हटलेलं आहे? याचं कारण आहे की यामध्ये निदान त्यांचं मन, त्यांचा मेंदू या ठिकाणी पूर्णतः सुरक्षित आहे. जरी त्यांचे शरीर त्या व्हीलचेअरला जखडलेले असले तरी सुद्धा. यात ही इज वन ऑफ द ग्रेटेस्ट सायंटिस्ट ऑफ दिस सेंचुरी. तरी सुद्धा असं असतानाही ही एक व्यक्ती डॉक्टर स्टीफन हॉकिंग एक साधारण व्यक्ती न बनता ती या शतकातली एक महान वैज्ञानिक म्हणून ओळखीस आलेली आहे. म्हणून त्यांची ओळख एक महान वैज्ञानिक अशी त्यांच्या गुणाने, त्यांच्या कामाने, कर्माने तयार झालेली आहे. An average child, Stephen grew up to be a normal teenager, full of mischief and lots of love for music and mathematics. ज्याप्रमाणे तुम्ही सर्व मुले आहात त्या अगदी त्याचप्रमाणे तेही सर्वसाधारण मुलांपैकी एक होते. अगदी त्यांची वाढ होत होती. ग्रो अप मीन्स वाढ होणे. स्टीफन ग्रू अप टू बी अ नॉर्मल टीनेजर, फुल ऑफ मिस्चिफ अँड लॉट्स ऑफ लव्ह फॉर म्युझिक अँड मॅथमॅटिक्स. तुम्हालाही ज्याप्रमाणे खोड्या काढायला आवडतं अगदी त्याचप्रमाणे खोडकर असा हा स्टीफन होता. त्याचबरोबर त्याला संगीत आवडायचं, गणित आवडायचं. Even though his father wanted him to study medicine, he was bent on studying mathematics. त्यांच्या वडिलांना मात्र त्यांनी वैद्यकीय क्षेत्रामध्ये अभ्यास करावा, आपलं नाव कमावं असं वाटायचं. असं असून सुद्धा इवन दो असे असतानाही त्यांचा कल मात्र गणिताचा अभ्यास करण्याकडे होता. The University of Oxford at that time did not have course in mathematics, so he opted to study physics instead. आणि बघा, आवडीप्रमाणे त्यांनी युनिव्हर्सिटी ऑफ ऑक्सफर्डच्या विद्यापीठामध्ये प्रवेश घेण्याचा प्रयत्न केला. आणि त्यावेळेला त्यांना गणितामध्ये अभ्यास करण्यासाठी संधी मिळाली नाही. मात्र ही ऑप्टेड टू स्टडी फिजिक्स इन्स्टेड. आणि मग त्याऐवजी मॅथमॅटिक्स, गणित ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये न मिळाल्यामुळे त्यांनी फिजिक्समध्ये, भौतिकशास्त्रामध्ये he opted to study physics instead. See this video. Hawking appointed as a professor in gravitational physics in 1977 and received the Albert Einstein Medal and an honorary doctorate from the University of Oxford.
In 1979, he gradually started losing control over his speech, and then he appointed as the Lucasian Professor of Mathematics at the Cambridge University. In 1985, he lost his voice after a tracheotomy. As a result of this, he required 24-hour care. A Californian computer programmer invented a speaking program that could be directed by head or eye movement. In 1988, Hawking published A Brief History of Time, which was a simplified version of cosmology for the masses. The book became an instant bestseller, selling more than 10 million copies in 20 years. He wrote, The Universe in a Nutshell, A Brief History of Time, God Created the Integers, George's Secret Key to the Universe, etc. He made constant appearance on television during this period, in documentaries like The Real Stephen Hawking, Stephen Hawking, Master of the Universe, etc. The couple separated in 1990, and divorced in 1995. Hawking married to his nurse, Elaine Mason, in 16 September 1995, at the age of 53. The second marriage lasted only for 11 years, and the couple got divorced in 2006. Hawking retired as Lucasian Professor of Mathematics in 2009. He has continued to work as a Director of Research at the Department of Applied Mathematics and Theoretical Physics. In 2010, he co-wrote a book with Leonard Mlodinow, titled The Grand Theory, which focused on the universe and 11 dimensions of M theory. In an interview with ABC News, he said one kind proof that God does not exist, but science makes God unnecessary. In 2015, Hawking became a part of the Breakthrough Initiative, a program funded by Russian billionaire Yuri Milner to research for life in a universe, which is a $100 million project that will search 1 million stars for artificial or laser signals. He died on 14 March 2018 at Cambridge, England, at the age of 76. We need to find another planet to live on within 100 years. Human aggression and nuclear technology will kill us in the end. Robots will take over the world, said Stephen Hawking.